हॅलो फ्रेंड्स, मी रेश्मा भोरा आणि आपणा सर्वांचं लर्न विथ वेदूजाईमध्ये मनपूर्वक स्वागत. आज आपण फोनिक्स मुलांना शिकवल्यावर त्यांची प्रॅक्टिस कशी घेऊ शकतो. ज्युनियर सिनियर केजीच्या मुलांना जेव्हा आपण फोनिक्स इंट्रोड्यूस करतो तेव्हा त्यांची फोनिक्सची प्रॅक्टिस कशी घ्यायची त्याबद्दल बोलणार आहोत. मी तुमच्याबरोबर 6 वर्कशीट शेअर करणार आहे, ज्या तुम्ही तुमच्या मुलांकडून जरूर करून घ्या. त्यामुळे त्यांचे फोनिक्सचे जे साऊंड आहेत ते प्रॉपर होतील. ओके, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. न्यू सबस्क्रायबर असतील, फर्स्ट टाइम व्हिडिओ पाहत असाल त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, फर्स्ट क्वेश्चन आहे मॅचिंग. तुम्हाला मॅचिंगची वर्कशीट बनवायची आहे. आपण 6 वर्कशीट टोटल पाहणार आहोत, सो व्हिडिओ पूर्ण पहा. फर्स्ट आहे मॅचिंग. मॅचिंग मध्ये तुम्हाला एका साईडला पिक्चर ड्रॉ करायचे आहेत आणि दुसऱ्या साईडला तुम्हाला लेटर्स लिहायचे आहेत. तुम्ही 2 प्रकारे ही वर्कशीट सॉल्व्ह करून घेऊ शकता. मुलाला पिक्चर रेकग्नाइज करायला लावायचं. दिस इज ट्री. सो ट्री कशापासून स्टार्ट होतो? फर्स्ट लेटर काय आहे ट्रीचं? टी. टी सेज टच ट्री. सो मुलाला ते मॅच करायचं आहे. ओके, आणि दुसरी पद्धत अशी आहे की तुम्ही लेटर रेकग्नाइज करा. बी सेज ब. बीचा साऊंड ब आहे. ब ब ब वरून ह्याच्यातलं कोणतं पिक्चर येत आहे? ब ब बॉल. सो मॅच विथ बॉल. अगेन एम सेज म. म म वरून कोणतं पिक्चर येत आहे? एम सेज म म मँगो. दिस इज ऍपल. ए सेज ऍपल. फ्लॉवर. एफ सेज फ. फ फ फ्लॉवर. जेवढे तुम्ही लेटर चे साऊंड मुलांना शिकवले आहेत तेवढे तुम्ही पिक्चर्स ड्रॉ करा आणि कंटिन्यू 2 ते 3 दिवस मुलांची ह्याची प्रॅक्टिस करून घ्या, जेणेकरून त्यांना साऊंड व्यवस्थित समजतील. ओके, बी सेज ब. ब वरून अजून काय आहे का याच्यामध्ये? बॉल तर आपण केलेला आहे ऑलरेडी. ओके, नेक्स्ट बी सेज ब ब. मग मुले प्रत्येकाचं साऊंड प्रत्येक पिक्चर पाहणार आणि त्याचा काय साऊंड आहे ते रेकग्नाइज करणार आणि मग मॅच करणार, किंवा पिक्चर पाहून त्याचा साऊंड रेकग्नाइज करून इकडे लेटरला त्यांना शिकवा. कोणत्याही एका पद्धतीने तुम्ही करू शकता. ओके, बी सेज ब ब बॉल. बी सेज फ्लॉवर. सी सेज क केक. सी सेज क कार. बी सेज ब बटरफ्लाय. एस सेज हार्ट. ओके, ही फर्स्ट वर्कशीट आहे. तुम्ही जेवढे लेटर शिकवले आहेत तेवढ्या लेटर बद्दल तुम्ही ती वर्कशीट बनवू शकता. नेक्स्ट आहे क्वेश्चन. तुम्हाला मुलांना समजून सांगायचं आहे. सर्कल द करेक्ट लेटर. मुलांना क्वेश्चन रीड करता येणार नाही, तुम्हाला समजून सांगायचं आहे. क्वेश्चन 2, सर्कल द करेक्ट लेटर. करेक्ट लेटरला सर्कल करायचं आहे. पिक्चर रेकग्नाइज करायला लागणार आहे. दिस इज डक. मुलांना विचारा कसलं पिक्चर आहे. त्यांना समजत नसेल तर तुम्ही सांगा हा डक आहे. सो इथे 3 लेटर लिहिलेले आहेत. त्या प्रत्येक लेटरचा साऊंड मुलांना रेकग्नाइज करायला लावायचा. एचा साऊंड काय आहे तुम्हाला विचारायचं. एचा साऊंड ऍ. डीचा ड. सीचा क. मग मुलाला समजलं पाहिजे डीचा साऊंड ड आहे. ड वरून डक येतं. सो त्याने डी ला सर्कल केलं पाहिजे. नेक्स्ट दिस इज जग. जेचा साऊंड जे से ज. टीचा टी से ट अँड एस से स. जग हा ज वरून स्टार्ट होतो. हे मुलांना समजलं पाहिजे. इथे तिन्ही पिक्चरचे साऊंड विचारा. पहिलं पिक्चर रेकग्नाइज करायला सांगा, त्यानंतर साऊंड प्रत्येक लेटरचा साऊंड विचारा आणि तो कोणता साऊंड ह्या पिक्चरला मॅच होतो हे मुलांना सांगायचं आहे. इथे पी सेज प हा टेबल आहे. पी सेज प, क्यू सेज क्व अँड टी सेज ट. टेबल. तुम्ही पाहू शकता इथे मी किती पिक्चर्स ड्रॉ केलेत एकाच पेजवर. सो तुम्ही एवढे किंवा कोणतेही पिक्चर्स ड्रॉ करू शकता आणि मुलांकडून ही वर्कशीट करून घेऊ शकता. बटरफ्लाय. ए सेज ऍ. पी सेज प. प्रत्येक लेटरचा तुम्हाला मुलाला विचारायचंय साऊंड. बी सेज ब. सो मुलाने बी ला सर्कल करायचंय. दिस इज ड्रम. डी सेज ड. पण तुम्ही प्रत्येक लेटरचा साऊंड मुलाला विचारा आणि नंतरच त्यांना सर्कल करायला सांगा. यू सेज अ. बी सेज ब. balloon. F says flower. A says arrow. B says bat.
T says ch. L says ल ल ल लॉक. तुम्हाला सगळे पिक्चर मुलांकडून करून घ्यायचे आहेत. पूर्ण वर्कशीट. X X X X X क्रिसमस ट्री. L says ल ल लोटस. सगळे पिक्चर्स मुलांकडून पहिले पिक्चर रेकॉग्नाइज करायला सांगा. L says ल ल ले. प्रत्येक लेटरचा साऊंड विचारा आणि त्याच्यानंतर मुलांना सर्कल करायला सांगा. ही सेकंड वर्कशीट आहे. थर्ड वर्कशीट आहे कलर द पिक्चर विथ द करेक्ट साऊंड. करेक्ट साऊंड रेकॉग्नाइज करायचा ह्या पिक्चरचा आणि त्या पिक्चरला कलर करायला सांगायचं मुलांना. इथे एचा साऊंड ऍ आहे. ऍ. इथे पिक्चर रेकॉग्नाइज करायला सांगा. हे दिस इज फ्लावर. सो फ्लावरचा साऊंड ए वरून येतो का? नाही, तो फ वरून येतो. दिस इज केक. केकचा साऊंड सी सेज क. क क येतोय. ऍ नाही येत. हे ऍपल आहे. ए सेज ऍ. ऍपल. तर मुलाला इथे कलर करायचा. नेक्स्ट के. केचा साऊंड काय आहे? क. दिस इज लिफ. लिफचा साऊंड एल सेज ल. प्रत्येक लेटरचा प्रत्येक पिक्चरचा साऊंड त्यांना विचारा तुम्ही. हे काईट आहे. मग काईटचा साऊंड काय आहे? के सेज क. क क के. के आला म्हणजे काईटला कलर करायला लागणार. बी सेज ब. मग बॉलला कलर करायचा नाही आहे. नेक्स्ट. आता इथे बघा, इथे मी 2 पिक्चर काढलेले आहेत एच वरून. सो मुलाला समजलं पाहिजे एकापेक्षा जास्त पण पिक्चर येऊ शकतात. एसचा साऊंड आहे ह. मग इथे हे काय आहे? हाऊस. एच सेज ह. ह ह हाऊस. सो कलर करायचा. दिस इज स्माइली. सो स्माइली एस वरून येते तर नाही येणार. एस सेज ह ह हार्ट. तो इथे कलर करायचा. तुम्ही जेवढे लेटर मुलांना घेतले आहेत तेवढ्या लेटरची तुम्ही वर्कशीट बनवू शकता आणि मुलांना सॉल्व्ह करायला देऊ शकता. एस सेज ह. इथे बघा तिन्ही येणार आहे. हँड आहे. सो मुलाला एस सेज ह ह हँड. हँड एच वरून येतो. हॅट. हॅट पण एच वरून येते. एस सेज ह ह ह हॅट. अँड धिस इज हेन. एस सेज ह ह ह हेन. ओके. व्हील. डब्ल्यू सेज व व व्हील. व वॉच. अँड अम्ब्रेला येते का? अम्ब्रेला यू वरून येते. सो नो. ओके. ही तिसरी वर्कशीट आहे. कलर करायचा आहे पिक्चरला ज्याचा साऊंड रेकॉग्नाइज करून. नेक्स्ट आहे टिक करायचंय द पिक्चर दॅट बिगिन विथ द साऊंड ऑफ द गिव्हन लेटर. सुरुवातीचं साऊंड रेकॉग्नाइज करून मुलाला त्याला टिक करायचे आहे. एचा साऊंड आहे ऍ. ऍ वरून फर्स्ट लेटरचा साऊंड, लास्ट लेटरचा नाही. ॲरो. ॲरो मध्ये ए येतो सुरुवातीला. सो त्याला इथे टिक करायचं आहे. मँगो. मँगो मध्ये एम सेज म येतोय. ए येतो का? ऍ येतो का? नाही. ऍपल मध्ये ए सेज ऍ येतोय. तो इथे टिक करणार. सेम जेवढे लेटर तुम्ही शिकवले आहेत तेवढ्या सगळे त्यांच्याकडून तुम्ही पिक्चर ड्रॉ करायचे. एका साईडला लेटर लिहायचे, समोर पिक्चर्स काढायचे आणि मुलांना सॉल्व्ह करायला द्यायचे. बीचा साऊंड ब. ब ब. ही एक्स आहे तर एक्सचा साऊंड ए वरून येतो. सो नाही येणार. हे बुक आहे. बी सेज ब. मुलांना पिक्चर्स कळत नसेल तर तुम्ही एक्सप्लेन करा. बी सेज बिगिनिंग साऊंड ब ब बुक. मग इथे ते टिक करणार आहे. ब ब बॉल. इथे टिक करणार. ओके. टीचा साऊंड ट. ट ट टब. सो इथे टिक करणार आहे. ट ट टॅब. ॲरोला करणार आहे का? नाही, कारण ॲरोचा साऊंड ए वरून येतोय. ऍ. एल सेज ल. ल लॅडर. सो इथे करणार आहे. टी सेज ट ट ट्रायंगल. तर एल वरून येतोय का? ल वरून नाही. एल सेज ल ल लोटस. ओके. जेवढे लेटर तुम्ही केले आहेत तेवढ्या लेटर्सचे तुम्ही वर्कशीट मुलांकडून करून घ्या आणि एका वर्कशीटची 2 ते 3 वेळा प्रॅक्टिस घ्या म्हणजे त्यांना समजेल. मॅचिंग. नेक्स्ट क्वेश्चन आहे क्वेश्चन 5. मॅचिंग विथ पिक्चर. पिक्चर बरोबर मॅच करायचं आहे. इथे स्पेलिंग लिहिलेले आहेत प्रत्येक पिक्चरचे. तर मुलांना वर्ड्स तर रीड करता येत नाहीत पण ते पिक्चर वरून मॅच करू शकता. हा, हे पिक्चर मूनचं आहे तर मून कशावरून स्टार्ट होतो? एम वरून. एम सेज मून. सो मुलं इथे फाइंड आउट करणारे फर्स्ट लेटर. मुलांना सांगायचं तुम्हाला फर्स्ट लेटर फाइंड आउट करायचंय. सो मॅच विथ मून. कप. सी सेज कप. कप. तर त्यांना आता कपचं स्पेलिंग माहिती आहे? नाही माहिती, पण ते पिक्चरवरून रेकॉग्नाइज करू शकतात. एकापेक्षा जास्त पिक्चर्स तुम्ही एकाच वर्डचे काढले असतील तर मुलांना थोडीशी हेल्प करा. कप. सी सेज क. हॅट. हॅट एच ने स्टार्ट होते तर मुलांना इथे शोधायचं आहे. एच वरून काही आहे का? हॅट. एच सेज ह ह हॅट.
असेच तुम्हाला सगळे लेटर सगळेच जेवढे तुम्ही लेटर शिकवले आहेत तेवढ्यांचे पिक्चर ड्रॉ करायचे, स्पेलिंग लिहायचे आणि प्रॅक्टिस घ्यायची. ह्याची थोडी जास्त प्रॅक्टिस घ्या कारण की थोडा वेळ लागतो मुलांना, लगेच त्यांना जमणार नाही. तुम्ही पाहू शकता मी एकाच पेजवर 12 वर्ड्स लिहिलेले आहेत आणि 12 पिक्चर्स ड्रॉ केलेला आहे. नेक्स्ट आहे राईट द फर्स्ट लेटर. ह्याची चांगली क्वेश्चन 5 ची चांगली प्रॅक्टिस झाली मुलांची का नंतर तुम्ही क्वेश्चन 6 त्यांना देऊ शकता. राईट द फर्स्ट लेटर, ह्याला वेळ लागणार आहे, हे एका दिवसात काही होणार नाहीये मुलांचं, तुम्हाला प्रॅक्टिस घ्यावी लागणार आहे. राईट द फर्स्ट लेटर, फर्स्ट लेटर राईट करायचं. इथे पिक्चर ड्रॉ केले त्यामुळे मुलांना समजतंय की हा ट्री आहे, तो ट्री कशाने स्टार्ट होतोय, ट ने, टी सेज ट, ट ट्री, सो इथे टी लिहायचा आहे. काईट, काईटचं पिक्चर त्यांना समजते, पिक्चर रेकॉग्नाइज मुलांचे चांगले जमतात त्यांना ज्युनियर सिनियरला गेल्यावर, सो त्याच्यावरून ते लिहू शकतात. काईट, काईट केसेस क, काईट क ने स्टार्ट होतो, केसेस क, क काईट, सो इथे फर्स्ट लेटर लिहायचं आहे. बॅड, बी सेज ब, ब बॅड. सी सेज क, क कॅट. बी सेज ब, ब बोट. एस सेज स, स स्पून. एस सेज ह, ह hat. C says car. L says ladder. N says net. R says ring. P says pot. C says cup. M says mama mat. L says leaf. M says mama moon. M says mama mango. S says her hat. जे से ज ज ज, केसेस क क काईट, काईट रिपीट झालेला आहे. एस एस स सन. एकाच पेजवर 23 ते 25 तुम्ही पिक्चर ड्रॉ करू शकता आणि मुलांची प्रॅक्टिस घेऊ शकता. आणि जेव्हा त्यांचे राईट फर्स्ट लेटर त्यांना व्यवस्थित लिहिता येतील, रेकॉग्नाइज करता येतील पिक्चर पाहून, त्याची चांगली प्रॅक्टिस झाल्यावर तुम्ही सेम क्वेश्चन ड्रॉ करू शकता. राईट द लास्ट लेटर, तेव्हा तुम्ही त्यांना लास्ट लेटर लिहायला सांगा. तेव्हा तुम्हाला ट्रीचंच पिक्चर करायचे, TR ई पर्यंत लिहायचंय. मग मुलांना ट्री त्यांना लास्ट लेटर लिहायचंय उच्चार करून. रिंग मध्ये पण तुम्ही RIN पर्यंत लिहायचंय, जी ब्लँक ठेवायचंय. रिंग, ग म्हणजे जी लिहिता आला पाहिजे, जी सेज ग असतो. पॉट मध्ये POच लिहा, पिक्चर वरून त्यांना कळेल हा पॉट ट ट करण्यासाठी असतो, टी साठी असतो, तो इथे टी लिहायचाय. क प CU लिहा, P ब्लँक ठेवा. क प बोलल्यावर मुलांना P लिहिता आला पाहिजे. सेम अशीच वर्कशीट बनवा, फक्त इथे फर्स्ट लेटर लिहायला लावले, त्याची चांगली प्रॅक्टिस झाल्यावर तुम्ही लास्ट लेटर ब्लँक ठेवा आणि ती लिहायला लावा मुलांना. ओके, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. थँक्यू.